किती हट्टीपणा करतोय. तू ऑलरेडी खाल्लेला आहे, चोचीमध्ये भरलेला आहे. मग तू जा, त्याला खाऊ दे. तो वाट बघतोय. का असं करतोय? हा इथे होता, इकडनं सरकत इकडे आलाय, कारण की त्यांनी यायला नको म्हणून. तू हे घे चल माझ्याकडनं, हे घे चल, तू हे घे चल, मग मी त्याला देते. आता कसं करशील? हे घे आता. अरे किती आगाऊपणा करतोयस तू. असं नाही करू बाळा. ये बाळा, चल तू ये, खा चल, खाऊन टाक. अजून देते, हळूहळू खा, हळूहळू खा. खाली